आता आपण चण्याची भाजी बनवूया. हे चणे मोड आलेले. आपली एक रेसिपी बनली ना मुगाची. आता मी ही चण्याची भाजी बनवते. आणि मोड पण मस्त आले. भांडा कामाचा आहे ना मग. हा आता चांगलं धुवून ठेवायचं. आपण नॉर्मल कसं धुतो हा तसं ठेवायचं. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा त्याच्यामध्ये असं कडदाने पहिलं भिजत ठेवायचं. आणि जेव्हा आपण चाळणीमध्ये ना तर कपड्यामध्ये बांधतो ना त्या टायमाला आपण ते डब्यात ठेवायचं. आणि हे काय माहितीये का, हे चणे आहे ना रात्री भिजत टाकायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी खायचे. असे मुठभर चणे भिजत टाकायचे रात्री. हा हे लाल चणे. म्हणजे आता मोड आलेले नाही मोड नाही आलेले. सुरुवातीला जे होते ते. सुरुवातीला आपण जेव्हा असे पाण्यात टाकतो नाही का. म्हणजे ह्याच्यात टाकले तेच ना. हा याच्यात टाकले तेच. त्याच्यात टाकायचे ना म्हणजे असे एक मोठ रोज खायचे. चल आता आपण ही भाजी करूया. ही बघ आपली दिल. बाहेरचे लाईट पंखा ऑन केलाय, ऑफ केलाय सॉरी. दिल अजून पण तुला त्याच्या आत जायचंय. चल ही रेसिपी बनवायला किचन मध्ये ये. किचन मध्ये ये चल. आता हे चणे आहेत ना धुवून घेते. पहिलं कडधान्य आहे ना, पहिला जेव्हा आपण भिजत टाकतो ना तेव्हा ते पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचं 2दा पाण्याने. आणि त्याच्यानंतर ते चांगल्या पाण्यात भिजत ठेवायचं. हे बघ आता स्वच्छ मी धुतलेले होते ना पहिले म्हणून ते खराब पाणी नाही. तरी पण त्याचं आहे ना थोडं थोडं तरी पाणी येतोच खराब आहे बघ. है ना. आणि परत आपण घेताना पण असे स्वच्छ धुवायचे. आता पटकन नाही ना असेच मी कुकरला 2 शिट्या करून घेते. म्हणजे कसं आपल्याला नंतर मसाला बिसाला आपण टाकतो ना तेव्हा वेळ नाही लागत शिजायला. याच्यासाठी तर कुकर असतात. आपल्याला पटकन शिजवण्यासाठी कुकर असतात. त्यात थोडं पाणी टाकते बघा. अर्धा ग्लास पाणी टाकलंय. आणि हे आपल्याला ग्रेव्हीसाठी मी थोडंसं घेतलेलं आहे. हे 2 हिरवी मिरची, थोडासा आला, हे 5-6 लसूणच्या पाकळ्या, हे शेंगदाणे घेतले 1 चमचा, 1 चमचा समजा सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. याची आपल्याला बारीक आहे ना पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे सगळं मी बारीक वाटून घेते पेस्ट पाणी टाकून. आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि आपल्याला बारीक ग्रेव्ही करून घ्यायची. आपले 4 शिटे झाले कुकरचे. आता मी गॅस बंद करते. तर बघा आपली दिल रेसिपी बनवायला आली आहे आपल्या खाली किचन वर मध्ये. इथे आली आहे ती. बसली आहे आज. आता इथे मी कढईमध्ये तेल टाकलाय. त्याच्यामध्ये थोडा जिरा टाकते म्हणजे पाव चमचा जिरा, 1 तेजपत्त्याचं पान आणि 2 लवंग. आता त्याच्यामध्ये आहे ना कांदा टाकते. कांदा चांगला आहे ना लाल होईपर्यंत परतून घेते. दिल काय करते तू. दिल बसली माझी बाबू, बसली माझी बाबू. आज इथे बसली तू. हो तिला बोललो मी किचन मध्ये चल तेव्हा ती आली. मग माणसं बोलतात दिल झोपून राहते. दिल माझी दिवसभर झोपत नाही. है ना बाबू. माझी बाबू शहाणी आहे. माझ्या बाबू सारखी बाबू नाही कोणाची आहे. बरं झालं दिलू आली जरा मला टाइमपास. मग कांदा मस्त फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. हा 1 टोमॅटो घेतलाय. आणि टोमॅटो कसा कापलाय माहिती आहे का. कांदा चिरतो ना आपण, कांदा चिरतो ना तसा ती चिरलाय पातळ पातळ. आपला टोमॅटो कांदा मस्त फ्राय झालाय बघा. आता मी काय करते थोडा गॅस बारीक करते आणि आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकून घेते. हा मिरची मसाला आहे 1 चमचा घेते. धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला पाव चमचा, हळदी टाकली हळद टाकते पाव चमचा. बघा कॅमेरामॅनचा पण काहीतरी उपयोग होतो इकडे. असं टाकता टाकता कारण काय एकत्र सगळे वस्तू आहेत ना मग टाकता टाकता विसरायला. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकते मसाले शिजायला.
अर्धा ग्लास. हा. आणि 2 मिनिटं शिजायला ठेवते. गॅस कसा ठेवायचा? गॅस फुल आहे. आपली 2 मिनिटं झाली आहे. आपली मस्त ग्रेव्ही बनते. आता याच्यामध्ये आपली स्पेशल ग्रेव्ही टाकायची आहे. ती काय माहिती आहे का? आपलं जे आता वाटलं ना ते. इथं चटणी झाली ना? हा, ते चटणी सारखंच झालं. हे मिक्सरच्या भांड्याचं पाणी. आता ती ग्रेव्ही टाकल्यावर बघ, आपण जे आता खोबरं बिबरं वाटलं ना ते टाकल्यावर आता ती ग्रेव्हीचा कलर बघ. आता थोडं आहे ना याच्यामध्ये पाणी टाकते आणि परत 2 मिनिटासाठी ठेवते बघ. तर ती आपली ग्रेव्ही आहे ना तेल सोडेल आणि ती भाजी आपली मस्त लागेल. गॅस कसा फास्ट? गॅस फास्ट. आपली 2 मिनिटं झाली आहेत बघा. एकदम मस्त झाले. एकदम छान वास येतोय. आता आपल्याला आपला कुकर मध्ये चणे बघूया. कुकर पण आपला मस्त थंड झालाय. मस्त शिजले. 4 शिट्या ना? हा, 4 शिट्या केले. आता हे चणे आहे ना, आता हे आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकायचे. आता आपण मीठ टाकूया. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकते. ही आपल्याला भाजी आहे ना, आता आपल्याला सुकी जर पाहिजे असेल ना तर याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं. हे बघा, आता ही भाजी बरोबर पाणी आहे. आता याच्यामध्ये आहे ना पाणी नाही टाकलं तरी पण चालेल. पण आता समजा आता माझ्या पप्पूला कसं चपाती बरोबर बुडवायला लागतो म्हणून थोडं त्याला पाणी लागतो. आणि आपलं मीठ पण टाकलेलं आहे ना, ते मीठ पण त्याला लागेल. थोडंसं पाणी टाकले बघा. आता हे थोडं आहे ना 2-3 मिनिटासाठी मी झाकण मारते आणि गॅस आपला फुल करते. कारण ते आता मीठ टाकलंय ना, ते मीठ आहे ना चण्यामध्ये पण गेलं पाहिजे. आता आपण काय करतो माहितीये का? आता चणे मी शिजायला ठेवले तेव्हा जर मीठ टाकलं असतं ना तर सगळं मीठ आहे ना ते चणे शोषून घेतात आणि चणे आपल्याला खार लागतात. म्हणून पहिलं मी मीठ नाही टाकत. आपले 2 मिनिटं झाले बघा झाकण मारल्यावर. आणि मी फुल गॅसवर ठेवला होता ना. आता मी जरा एकदा ढवळून घेते. एकदम सुंदर भाजी झाली आहे. आता काय करते माहितीये का? आता परत 2 मिनिटासाठी ना एकदम बारीक गॅसवर ठेवते. म्हणजे ते सगळा मसाला आहे ना सगळा मुरून येईल आणि वरती थोडीशी तरी सुटेल. एकदम बारीक गॅस केलाय 2 मिनिटासाठी. आता आपली भाजी बघूया. 2 मिनिटासाठी ठेवलेली एकदम मस्त छान झाली आहे. आता तुम्हाला मी काढून देते. पटकन खायची सुरुवात करा. चला आता गॅस घालूया. आता मी भाजी काढते. एकदम मस्त आणि सुगंध सुटला. एकदम लय भारी झाली आहे भाजी. अशी तुम्ही बनवाच, अशी ग्रेव्हीची भाजी चण्याची. आता आपली चण्याची भाजी बघूया. आता टेस्ट करून दाखवतो. पप्पूचा शब्द मी बोलली. चांगले तुम्हाला तर एनर्जी असेल ना दिवसभराची. जिमचे पोरं कशी एनर्जी आहे, त्यांची कशा मसल चांगले असतात. मसलसाठी ना आपल्या प्रोटीन रिक्वायरमेंटसाठी, आपल्या बॉडीच्या जनरल हेल्थसाठी तुम्ही अशी 1 बाउल तरी असं कडधान्य खाल्लंच पाहिजे. हे चणे तर किती हेल्दी असतात. स्प्राउटेड म्हणून चणे. श्रावण महिना दिलाय ना. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही भाजीपाला खा, कडधान्य खा. सर्व फायबर आतमध्ये घ्या. व्हेजिटेबल्सनी सर्व न्यूट्रिशन घ्या. पण अशी रेसिपी बनवा. आवडली तर लाईक करा. आणि 1 बाउल तुम्ही रोज खाल्लं पाहिजे श्रावण महिन्यात तरी.